माधव आणि माझ्यावर उपस्थित असणारे आमचे सहकारी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी पंकज आशिया, आपल्या रावल आदिवासी विकास प्रकल्पाच्या प्रकल्प अधिकारी सलमान मॅडम, त्याच पद्धतीनं शिक्षण विभागाची पुरा चर्चा आटत आहे जसे बच्चा साहेब आणि विकास पाटील साहेब, आणि विशेष कौतुक चर्चा करावं लागेल आज जालना करताना आपण त्यांचं ऍप्रिसिएशन करायला पाहिजे आणि ज्यांच्या संकल्पनेतनं ज्यांच्या माध्यमातून हा सगळा जो प्रकल्प आहे आपल्याला राबवतात असे गोपाटींचे अदिती ऋतुजा प्रफुल्ल आणि त्यांची सगळी टीम आणि त्याचबरोबर उपस्थित सगळे आपले शिक्षण विभागाचे जे काही अधिकारी आहेत, राज्य शिक्षण अधिकारी आहेत, विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख, सगळे आमचे मुख्याध्यापक, शिक्षक सगळ्यांना नमस्कार. एक आता जेव्हा प्रस्तावना झाली तेव्हा प्रफुल्ल यांनी खूप चांगलं वाक्य त्यांनी घेतलं की शिक्षणाचं लोकशाहीकरण ठेवणं आवश्यक आहे. लोकशाहीकरण म्हणजे काय तर प्रत्येकाला जसं आपल्या संविधानामध्ये अपेक्षित आहे त्या पद्धतीनं प्रत्येकाला त्या शिक्षणाला आणि चांगल्या शिक्षणावरती त्याचा हक्क असला पाहिजे. म्हणजे असं नाही की एखादा व्यक्ती जर गरीब आहे किंवा त्याच्याकडे ती क्षमता नाही किंवा त्याला तिथपर्यंत पोहोचता येते त्याच्याकडे ऍक्सेस नाही तर त्यानं तसंच खितपत पडून राहावं. जसे जुन्या काळात होतं की घरात कोणी शिकलं नाही, पिढ्यात पिढ्यात तुम्ही शिकून काय करणार असे प्रश्न विचारले जायचे. आणि दुसरीकडे एक मार्ग असा असतो की ज्यांना सगळ्या सोपसोयी उपलब्ध असतात, ज्यांना जे पाहिजे ते एका चुटकीचे असे मिळून जातं. तर या दोन जे समाजातले घटक आहे यांच्यातला फरक मिटवणं हे खऱ्या अर्थानं शिक्षणाचं लोकशाहीकरण असतं आणि त्यासाठी महत्वाची पुन्हा त्यांची गोष्ट झाली की सुलभीकरण व्हायला पाहिजे, गोष्टी सोपी झाल्या पाहिजे. जेवढी कठीण गोष्ट तेवढी ती सामान्य माणसाच्या रचनेच्या बाहेर जाते. आपण झाल्या गोष्टी बघतो आता की रेल्वेचं तिकीट काढणं असेल किंवा ATM कार्ड वापरणं असेल, जसे जसे सोपे होत गेले तसे ते सामान्य माणसांकडे पोचत गेले आणि अशाच पद्धतीने आपल्याला शिक्षणाचं सुद्धा सुलभीकरण आणि सार्वत्रिकीकरण करायचं आहे. आपण आता या मुद्द्यावर वारंवार चर्चा केली आहे की 2020 जे कोविडमुळे एक अभूतपूर्व संकट आलं होतं आणि त्यानंतर जे काही शिक्षण क्षेत्राने खूप बदललेली आहे ते सगळे आपण आता बघतोय आणि त्यातून पुढे कसं जायचं तिथपर्यंत आपण आलो. म्हणजे खरंच सगळ्यांना आनंद झाला असेल की 2 वर्षानंतर पहिल्यांदा आपण असं शाळा सुरू होण्याचा कार्यक्रम घेतला. आता आतापर्यंत शाळा कधी सुरू होता, आदेश आला का, आदेशात काय लिहिलंय, मास्क सॅनिटायझर ते सगळं आपलं चालू होतं. परंतु आता थोडं आपण त्यातनं बाहेर पडतोय सुदैवानं आणि त्यातही विशेषतः आपल्याकडे आता महत्वाची जबाबदारी घ्यायची की गेल्या 2 वर्षात जो काही ब्रेक पडलेला आहे खूप त्याच्यामध्ये व्यत्यय आले, खंड पडले, तरी भरून काढणं आता खूप महत्वाचं आहे. त्या दृष्टीनं सुद्धा आपल्याला आपली रोपाची जी संकल्पना आहे विस्कूल ती अतिशय जास्त महत्वाची ठरेल. मला आता जे काही शिक्षकांनी काही प्रातिनिधिक मतं मांडले तर ते 2-3 मुद्दे खरंच खूप मनापासून भावले. एक मॅडम त्या सांगत होते की मला विद्यार्थ्यांकडनं प्रेरणा मिळते, जसं आपल्याला वरिष्ठांकडनं प्रेरणा मिळतं किंवा एखाद्या तिसऱ्या सेलिब्रिटीकडनं प्रेरणा मिळणं ही खूप वेगळी गोष्ट असते. पण आपण ज्यांच्यासाठी काम करतो आणि ज्याच्यासाठी विद्यार्थी आहे म्हणून शिक्षक आहे, विद्यार्थीच नसेल जगात तर मग शिक्षक कोणाला शिकवणार, तर त्या विद्यार्थ्यांकडनं प्रेरणा घेणं हे खरं महत्वाचं आहे कारण ती शाश्वत प्रेरणा. मग असं नाही की मग माझे वरचे अधिकारी बदलले माझी प्रेरणा संपली, नाही. माझ्यासमोर असणारा विद्यार्थी जो मला रोज भेटणार आहे आणि त्या विद्यार्थ्याला तुम्ही शिक्षक आहे ना, अधिकारी ठीक आहे बदलतील, ते झाले दुसरे येतील, त्याच्यानंतर तिसरे येतील, रिक्त पद असतं तरी कारभार चालून जातो, अतिरिक्त कार्यभार किती दिला जातो अतिरिक्तच आहे, परंतु विद्यार्थी मात्र तुमच्यासमोर शाश्वत असणार आणि त्या विद्यार्थ्याला डोळ्यासमोर ठेवून जर आपण प्रेरणा घेतली तर निश्चितपणे चांगलं काम आणि ते मनापासून तुम्ही पूर्ण उर्मीने कराल हे त्यांच्या कामात सुद्धा निश्चितपणे दिसून आलं. तर या पद्धतीनंच आपल्याला आता पुढे जायचं आहे. अजून डिजिटल डिव्हाइड आहे एक प्रकारचा, त्याच्यावरती आपल्याला सोल्युशन शोधायचं प्रत्येक क्षेत्रामध्ये. म्हणजे साधी गोष्ट आहे, आता आपल्याला जाणवत नाही, परंतु एक तर साधा विचार करा की मला जर रेल्वेचं तिकीट इथून मुंबईला जाण्यासाठी बुक करायचं आहे, मी मोबाईलवर लगेच वेबसाईटवर जाऊन बुक करू शकतो आणि ज्याच्याकडे मोबाईल किंवा इंटरनेटची सोय नाही आहे त्याला जाऊन स्टेशनवर उभं राहून लाईनमध्ये राहून बुक करावं लागतं, तोपर्यंत ते तिकीट संपून जातं. हा जो फरक आहे हा आपल्याला कमीत कमी करत जायचा आणि विशेषतः शिक्षणामध्ये तर हा फरक बिलकुल आला होते. जेथे काही एक सुटली दुसरी मिळेल, परंतु शिक्षण अशी गोष्ट आहे की एकदा सुटल्यावरती पुन्हा मिळणे नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की याच्यामध्ये जो लाभार्थ्यांचा गट आहे जो विद्यार्थी आहे ते अशा पद्धतीचे ते बोलू शकत नाहीत ना. ते असं थोडी ना मोर्चा घेऊन की आमचे शिक्षक आम्हाला शिकवत नाही वगैरे किंवा आमचे शिक्षक आम्हाला पाहिजे तर शिकवत नाही, ते बिचारे आपण जे शिकवलं ते शिकतील. त्यामुळे त्यांच्याही त्या निरागस्थेचा त्यांच्या त्या बालमानाचा त्या परिस्थितीचा विचार आपण केला पाहिजे की त्यांना सगळ्यात जास्त कसं आपण शिकवत आहे, कारण ते आवाज उचलू शकत नाही. आपल्याला त्यांचा आभार म्हणायचा आहे आणि त्यांच्याकडनं प्रेरणा घेऊन आपल्याला ही सगळी मोहीम राबवायची आहे. तर यामध्ये 2-3 जे बदल मी गेल्या वेळेस तेच म्हटलं होतं की ते एंड रिझल्ट आपल्याकडे असतो, परिणाम असतो, परंतु ते करत असताना जी प्रक्रिया आपण पार पाडतो ज्या प्रोसेसमधनं जातो ती खूप जास्त शिकवणारी असते आणि ती आपल्या ह्याच्यात खूप चांगल्या पद्धतीने बघायला मिळाली. आप
आपण जे ज्ञान मिळवलेलं आहे किंवा जे काही आत्मसात केलेलं ते आपलं खरं कौशल्य असतं. कौशल्य म्हणजे काय तर तुम्हाला रात्री झोपेतून जरी उठवलं ही गोष्ट करायची म्हटलं तर ती करता आली पाहिजे. खरंच कुशल शिक्षक जो असतो कुशल तो तसाच असतो की तयारी न करता सुद्धा समोर विद्यार्थ्यांना समजवू शकतात किंवा परीक्षेच्या आधी जशी एखादा विद्यार्थी आला की उद्या माझा 10वीचा पेपर आहे मला हे गणित समजत नाही असं नाही म्हणू शकत की काल मी आता तयारी करतो 2 तासाने मग तुला शिकवतो. कौशल्य जे असते की ते आत्मसात झालेलं असतं आपल्या आतमध्ये. विराट कोहली काय सकाळी 4 वाजता उठून मी आजच्या दिवशी प्रॅक्टिस नाही करत विमानात आपला पूर्ण आराम करायचा रेग्युलर रुटीन फॉलो करायचं कारण ते अंगभूत असतं त्याचं. असंच प्रत्येकाचं असतं. एखादा चांगला कलावंत असतो नट असतो तो काय दिवसभर प्रॅक्टिस करून मग त्या शॉर्टसाठी किंवा तालमीसाठी किंवा नाटकासाठी जात नाही ते त्यांच्या अंगभूत असतं. तर असंच आपल्या अंगभूत हे कौशल्य झालं पाहिजे. त्याच्यात 2 प्रकारचे कौशल्य एक शिक्षणशास्त्र ज्याला आपण पेडागॉजी म्हणतो त्याच्या संबंधित जे आपल्यामध्ये खरं तर अनुभवानं आणि आपल्या बीएडमध्ये सुद्धा आपल्याला ते शिकवलं गेलं असेल. आणि दुसरं आहे की तंत्र आणि संवाद याचं. बऱ्याचदा आपण तंत्रस्नेही शिक्षक तंत्रस्नेही शिक्षक अशी संकल्पना वापरतो. मी सीओ होतो सांगलीमध्ये सगळे शिक्षक म्हणायचे आम्ही तंत्रस्नेही आहे पण ऑनलाईन मधल्या सुरू झाल्या आणि सगळ्यांचा स्नेह ढोल पडला. परंतु खरे तंत्रस्नेही शिक्षक तेच असतील की जे तंत्रज्ञानाचा वापर करू शकतील. ठीक आहे वापर तर सगळ्यांनी आहे तंत्रज्ञान काय व्हॉट्सअप वापरण्यामध्ये अगदी अशिक्षित लोकही अंदाजे व्हॉट्सअप वापरून घेतात मोबाईल वापरून घेतात एटीएम वापरून घेतात. परंतु आपण त्या तंत्रज्ञानाचा वापर दुसऱ्याच्या उत्कर्षासाठी आणि काहीतरी चांगलं करण्यासाठी करतो काही जास्त महत्वाचं आणि कुठलंही तंत्रज्ञान असताना त्यात सगळ्यात महत्वाचं जे आलं आहे ते कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी. आज आपण पहिले IT म्हणायची इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आज ती इन्फॉर्मेशन अँड कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी झालेली आहे. संवाद आपली गोष्ट समोरच्यापर्यंत पोहोचवणे प्रत्येक न्यूज प्रत्येक बातमी हा एक संवाद असतो. प्रत्येक चित्रपट हा एक संवाद असतो. प्रत्येक भाषण हे एक संवाद असतं. आणि कधी कधी न बोलता सुद्धा आपण जे हावभाव व्यक्त करतो किंवा चेहऱ्यावरती आपले जे एक्सप्रेशन असतं ते सुद्धा संवाद असतं. तर हे संवाद चांगल्या पद्धतीनं जेव्हा होतो म्हणजे 2 बाजूंमधलं संभाषण वर्बल किंवा नॉन वर्बल तर हे खूप महत्त्वाचं आहे. आणि जर आपण बघितलं तरी ज्या ठिकाणी चांगलं असेल कम्युनिकेशन ज्या ठिकाणी हा संवाद चांगला असेल त्या ठिकाणीच आपल्याला चांगल्या पद्धतीनं काम करता येतं. मी साधं उदाहरण नेहमी देत असतो पाणी फाउंडेशनचं. पाणी फाउंडेशनच्या पद्धतीने अनेक संस्था चांगलं काम करत आहेत पण पाणी फाउंडेशनची सगळ्यात मोठी बाजू काय त्यांचा संवाद त्यांचे शॉर्ट फिल्म्स तुम्ही बघा. ते म्हणतात की आम्ही लोकांना सांगणारे लोक आहेत लोकोचे बोलणेवाले लोक असतात त्यांचे ते स्वतः म्हणतात की ते डॉक्युमेंटरी बनवतात किंवा ते कम्युनिकेटर्स आहेत. तसंच आपण शिक्षकसुद्धा कम्युनिकेटर आहे. आपल्याकडे जे आहे ते आपण समोरच्याला सांगतो. आपण विद्यार्थ्यांना जेवढ्या चांगल्या पद्धतीनं त्यांच्या पातळीवर जाऊन सांगतो तेवढा तो विद्यार्थी चांगल्या पद्धतीने शिकेल. परंतु हे सांगत असताना ज्या मर्यादा येतात त्या पार पाडण्यासाठी म्हणून आपल्याकडे तंत्रज्ञान पाहिजे ते असतं कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी. आणि तेच आपण हायस्कूलमध्ये वापरतो. आपण काय करतो की एक विद्यार्थी जो आज कोविड किंवा इतर कारणांमुळे माझ्या शाळेत येऊ शकत नाही त्याच्यासाठी मी माझी सेवा कशी देऊ शकतो हे आपण आज हायस्कूलच्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून करतो. जरुरी नाही की तो तुमचा फॉर्मली विद्यार्थी असला पाहिजे. होऊ शकते की कुठेतरी दुसऱ्या गावामधला एखाद्या शाळेतला विद्यार्थी आहे कदाचित त्याच्या ज्ञानाची भूक त्याची माहितीची भूक त्या शाळेमध्ये भागवली जात नसेल किंवा त्याला ती संधी मिळाली नसेल. पण तो जर आज तुमचा व्हिडिओ बघून कुठेतरी नाशिक जिल्ह्यात गडचिरोली जिल्ह्यात सोलापूर जिल्ह्यात बघून जळगावच्या शिक्षणाचा व्हिडिओ बघत असेल तर किती मोठी गौरवाची गोष्ट आपल्यासाठी की आज तुम्ही फक्त तुमच्या 1:30 रेशोमधल्या 30 विद्यार्थ्यांशी बांधील न राहता महाराष्ट्रभरातल्या विद्यार्थ्यांचे तुम्ही शिक्षक झालेले आहात. याच्यापेक्षा मोठी अचीवमेंट मला वाटते हायस्कूलमध्ये दुसरी नसावी. हा गौरवाचा तुम्ही हे म्हणजे अक्षरशः तुम्ही सांगू शकता की माझा व्हिडिओ 2703 मुलांनी बघितला किंवा असं येऊ शकते की एका व्ह्यूमध्ये अनेक 5-7 मुलं किंवा त्यांचे शिक्षकच त्यांना दाखवत असतील 30 मुलांना तुमचा व्हिडिओ एक शैक्षणिक साहित्य म्हणून. अशा असंख्य मुलांपर्यंत पोहोचण्याची आपल्याला ही संधी मिळाली होती आणि खरंच आपण जे सगळे आज आहात आपण त्या संधीचं खऱ्या अर्थानं सोनं केलेलं आहे. आता इथून पुढे आपल्याला जर जायचं असेल तर एक 3-4 गोष्टी ज्या वोपाटीसोबतच आम्ही चर्चा केली होती त्यानुसार ज्या समोर आहे तर इथून पुढे आपल्याला आता ब्लूम्स टॅक्सॉनॉमी नावाचं एक शिक्षणशास्त्रामध्ये एक संकल्पना आहे. बेंजामिन ब्लूम नावाचा तो शास्त्रज्ञ होता आणि त्यांनी ती संकल्पना म्हणली की लर्निंग अध्ययन कशा पद्धतीने व्हायला पाहिजे. सगळ्यात त्याचा खालचा बेस जो आहे त्याचा पाया आहे तो ज्ञान नॉलेज. तुम्हाला प्रत्येक गोष्टीची संकल्पना त्याच्यामध्ये क्लिअर नॉलेज म्हणजे काय असतं फॅक्च्युअल गोष्टी असतात ही म्हणजे काय ते म्हणजे काय हा LED TV उदाहरणार्थ हा कशाचा बनलेला आहे याचं काय काम आहे हे सगळं नॉलेज आपल्याला मिळतं. त्याच्या तोडवरती आलं की त्या ज्ञानाचं आपल्याला आकलन करावं लागतं कॉम्प्रिहेन्शन म्हणजे त्याच्याबद्दल आपण अतिरिक्त जाणून घेतो ज्या समोर नसतात त्या गोष्टीसुद्धा आपण त्यामध्ये स्वतःसमोर आणतो आणि इतरांसमोर देतो. तिसरं असतं ॲप्लिकेशन म्हणजे त्याचा वापर किंवा त्याला आपण अंमलबजावणी म्हणू शकतो की ते ज्ञान आहे त्याचा मी वापर कसा करणार. मला माहिती आहे की एक समजा
गाजर किंवा असे फळं खाल्ल्यामुळे त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ए असतं. मग वापर काय तर त्यांना व्हिटॅमिन ए ची कमतरता त्यांना ते खाऊ नये. एक उदाहरण झालं की त्या ज्ञानाचा तुम्ही वापर कशा पद्धतीने करता. त्यानंतर पुढचा मुद्दा असतो त्याचा अनालिसिस म्हणजे विश्लेषण. हे जे सगळी माहिती जमलेली आहे त्याचं व्यवस्थित पृथक्करण करणं, त्याच्यावरती विस्तारानं विचार करणं हे विश्लेषणात येतं. विश्लेषणातून जातो आपण संश्लेषणाकडे म्हणजे सिंथेसिस. आपण प्रकार संश्लेषण सगळ्यांना माहीत आहे, तर तेच सिंथेसिस म्हणजे एक आपण ह्या सगळ्या माहितीचं स्ट्रक्चर बनवतो आणि त्या स्ट्रक्चरमध्ये म्हणजे उदाहरण घ्यायची अशी पुस्तकं विकवलेलं आपल्याला त्या कपाटाचे रचून लावतो. इतिहास वेगळा, भूमिती वेगळा, राज्यशास्त्र वेगळं. तर असं ते आपल्या डोक्यात सुद्धा आपण करत असतो की ही सगळी माहिती बरोबर त्या त्या ठिकाणी प्रॉपरली स्कोर करून ठेवतो आणि जेव्हा पाहिजे तेव्हा बरोबर तिथली माहिती आपण काढू शकतो. अशा प्रकारचं संश्लेषण बनतं. आणि शेवटची स्टेप आहे इव्हॅल्युएशन अर्थात मूल्यमापन. हे सगळं झालं तर याच्यातनं काय मला गमत मिळालं किंवा काय याच्यामध्ये मला शिकायला मिळालं हे मूल्यमापन. या पाच सहा ह्याच्यावरती आता हे ऐकायला संकल्पना खूप जड वाटतात, थोड्याशा ऍबस्ट्रॅक्ट आणि थेरॉटिकल आहेत. परंतु आपण जेव्हा प्रत्यक्षात याच्यामध्ये काम करू तेव्हा निश्चितपणे हे खूप आनंददायी आपल्या सगळ्यांसाठी असणार आहे याची मला खात्री आहे. त्याच्यानंतर एक चार पाच मुद्दे तसेच सर्वांनी सुद्धा जाहीर केले की शाळा व्यवस्थापन समित्या आपल्या SNC ज्या आहेत त्यांना बळकट करण्यासाठी आपण विशेष प्रयत्न करतो आणि त्याचे विस्कुर गोपाटीनं आपल्याला मदत करते. त्याचा आपण या 15 ऑगस्टपासून लॉन्चिंग करतोय. एक असं प्लॅनिंग आहे की प्रत्येक तालुक्यात साधारण 3 चांगले शिक्षक घेऊन असे 15 तालुक्यांचे 45 जणांचे कोर टीम तयार करायची आणि ते मग सगळ्याच्यात मॉनिटरिंग करतील. तर या कोर टीमचा खूप मोठा रोल आगामी काळामध्ये असणार आहे. त्यांच्याकडनं आपल्याला बरंच काही मदत आणि इनपुट आपल्याला मिळणार आहेत. तिसरा एक मुद्दा त्यांनी सांगितला की आता हे मोबाईलवरती ठीक आहे परंतु बऱ्याच ठिकाणी संगणक वगैरे मिळतात कामाला, जसं त्यांनी सांगितलं. तर अशा ठिकाणी डेस्कटॉप बेस्ड आपल्याला मॉडेल घेता येईल जेणेकरून थोडं मोठ्या स्क्रीनवर आणि अजून चांगल्या पद्धतीनं विद्यार्थ्यांना दाखवता येईल का, त्याचा सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला फायदा होणार आहे. आपण किती हे ॲपचा वापर करतो आणि व्हिडिओ किती बघतो याचं मॉनिटरिंग असणं फार आवश्यक आहे. विशेषतः केंद्र प्रमुखांना माझं अशी सूचना आहे की आपण एक मॉनिटर करावी आपल्या भागातली कुठली शाळा आणि त्याचे विद्यार्थी किती याचा वापर करतात, कारण त्या ॲपमध्ये सगळा डेटाबेस तुम्हाला दिसून येतो. आणि एक अशी आपण थोडीशी म्हणजे हासरी खेळते स्पर्धा पण ठेवू शकतो की कुठल्या शाळेचे विद्यार्थी जास्त वापरतात. आता जर लहान शाळा असतील, 1 शिक्षकी 2 शिक्षकी तिथं थोडंसं तुम्ही म्हणाल की ऑलरेडी आमचे विद्यार्थी कमी आहेत, आम्ही प्रति विद्यार्थी बघू की तुमच्या 30 पैकी जर 25 विद्यार्थी वापरत असतील आणि पुढच्या शाळेचे 50 पैकी 30च वापरत असतील तर तुमचा रेशो जास्त चांगला. अशी एक आपण थोडीशी निकोप स्पर्धा सुद्धा त्या ठेवायला पाहिजे की कुठल्या शाळेमध्ये विस्कूलचा जास्त चांगल्या पद्धतीने आणि जास्त प्रभावी वापर होतो. अर्थात आपण त्याच्यामध्ये टाईम पण कॅल्क्युलेट करतो, फक्त लॉग इन केलं आणि बाहेर आलं त्याला काही अर्थ राहणार नाही. आणि यातनंच मग काहीतरी आपल्याला रिवॉर्ड्स देता येतील का, चांगला वापर करणाऱ्या मुलांना काही बक्षिसं देता येतील का, त्यांना प्रमाणपत्र देता येईल का. मुलांना काय बक्षीस म्हणजे काय असं फार लागत नाही, त्यांना समोर बोलून पाठ जरी चोपट केले तरी तो 3 दिवस पोटा खुश राहतो. अशा पद्धतीचं काही आपल्याला करता येईल का या पण गोष्टींवर आपण विचार करतोय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपले सगळ्यात लागतं व्हॉट्सअप जे आहे त्याच्या माध्यमातून कुठे इंटिग्रेशन करता येईल का, व्हॉट्सअपवरती आपल्याला नोटिफिकेशन येऊ शकतील का, त्याचा सुद्धा आपला प्रयत्न रूपाची टीम आपल्याला पूर्ण त्यामध्ये स्वतःला झोकून देऊन करत आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये शेवटी पुन्हा आपण मूळ येतो त्या ठिकाणावरती इथं शिक्षकांचा रोल हा अतिशय महत्वाचा आहे, कारण हे सगळं आहे तर बेस शेवटी याचा आत्मा हे आपले सगळे शिक्षक आहेत. आणि अर्थात त्याच्यावरती आम्ही सुपरवायझर्स म्हणून आहेत. विकास पाटील साहेबांनी किंवा शेख साहेबांनी क्रेडिट त्यांनी सांगितलं की शिव साहेबांनी केलं, कलेक्टर साहेबांनी ते केलं, तो सगळ्यांना माहिती खरं करणारे तुम्ही लोक. कारण जेव्हा कुठलाही अधिकारी एखादी नाविन्यपूर्ण संकल्पना राबवायची म्हणतो तेव्हा आम्ही पण थोडंसं आधी फॅक्ट चेक करतो की हे होईल का, होण्यासारखं आहे. आणि जर त्या विभागाचा त्या लोकांचा रिस्पॉन्स नसेल तर मग त्याच्यात सहसा गुण पडत नाही, कारण विनाकारण पाण्या घडावर पाणी की टाकणं चाहिजे असतं त्यापेक्षा दुसऱ्या संकल्पनेवर आपण जाऊन राहू शकतो, कारण नाविन्यपूर्ण गोष्टी. तर ह्यामध्ये सुरुवातीपासून आम्हाला हा कॉन्फिडन्स होता. सुरुवातीला बी एन पाटील साहेब होते, नंतर डॉक्टर अशय साहेब होते आणि त्यावेळेस बीजे पाटील साहेब होते, विकास पाटील साहेब गट शिक्षण अधिकारी होते, आता त्यांनी चार्ज पूर्ण प्रमोशन नंतर घेतला, बच्चा साहेबांनी जॉईन झालेला आहे. तर आम्ही सगळ्यांनी हे अनालिसिस केलेलं आहे की इथं आपल्याला चांगलं यश मिळू शकतं आणि फक्त हे काय दाखवण्यासाठी किंवा जळगाव पाटण नाव करण्यासाठी नाही, तर ऍक्च्युली विद्यार्थ्यांना फायदा होण्यासाठी म्हणून हे आपल्याला सगळं मॉडेल राबवायचं होतं. आणि आजही मी सांगतो की साधारण आपण मागच्या वर्षी जून महिन्यामध्ये जेव्हा सुरुवात केली तेव्हापासून आतापर्यंत प्रत्येक दिवशी आपण अधिकाधिक चांगल्याकडेच चाललेलो आहोत, कुठंच आपण 1 पाऊल मागं असं आलेलो नाही आहे. आपण पहिल्या दिवशी सुरुवात केली तिथपासून आपली प्रगतीच सुरू आहे. ठीक आहे, कधी थोडं स्लो होतं, कधी जास्त होतं, कधी मला स्पीड ब्रेकर येतं, कधी खड्डे येतात, सगळ्या गोष्टी आपल्याला चुकत चुकत जायचं आहे. परंतु आता आपण मला वाटतं की आता नॅशनल हायवेला लागलेलो आहे, आता काही फार काय अडथळे समोर नाही आहे. आणि इथं आपल्या विनामूल्य मॉडेल असल्यामुळे टोल प्लाझा पण नसणार आहे, त्यामुळे
आता सुशांत आपल्याला तुमच्याकडे याचा वापर करायचा आहे. क्वालिटी हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आपण पहिल्यापासून ठेवलेला आहे, त्यामुळे त्याच्यावरती आपला फोकस नेहमी असलाच पाहिजे. खूप लोकांनी खूप काम केलं आहे, अगदी जीव ओतून याच्यामध्ये काम केलं आहे. तर त्यांनी सांगितलं की रात्री 2-2 वाजेपर्यंत व्हिडिओ बनवत होते. रात्री 2 वाजेपर्यंत काम करत असतात याचा दोनच अर्थ होऊ शकतो. एक तर खूप प्रेशर टाकून केलेलं आहे किंवा आनंदाने केलेलं, आणि जर प्रेशर टाकून केलेलं असतं तर ते व्हिडिओ लाईक मिळाले नसते हे मला माहिती. त्यामुळे जर ते व्हिडिओ चांगले झाले असतील याचा अर्थ त्यांनी ते खूप जास्त आनंदाने काम केलेलं आहे, आणि हेच आपल्याला पाहिजे. तो काम करताना मिळणारा आनंद आहे तो आपला करा ठेवा असतो. बाकी गोष्टी मग ठीक आहे, पुरस्कार सर्टिफिकेट या गोष्टी तर आपल्याला नंतर अनुषंगाने बाय प्रॉडक्ट म्हणून येत असतात. परंतु सगळेजण ज्या पद्धतीने काम करत आहेत निश्चितपणे आम्हाला त्यांना रोग येतो. आणि एखादी इनोव्हेटिव्ह संकल्पना जेव्हा राबवायची असते तेव्हा लोक विचारतात की तुमच्या मागच्या रामेने मोठं संकल्पनेचं काय झालं, तिथं सक्सेस झालं की मग पुढच्या ते राबवायला सुद्धा आपल्याला चांगलं वाटतं. अशा पद्धतीनेच जे काही आपण उपक्रम हातात घेतोय त्यामध्ये सगळे शिक्षक आपली खूप चांगल्या पद्धतीने भाग घेत आहेत. एक अजून आनंदाची गोष्ट आहे की आदिवासी विकास विभागाने सुद्धा माननीय आयुक्त सुभाने साहेब त्यांनी MOU आता लोकांच्या सोबत केलेला आहे, आणि त्या अनुषंगाने आपल्या जिल्ह्यातील जे काही आदिवासी आश्रमशाळा आहेत त्या ठिकाणी सुद्धा आपण ते राबवणार आहे. प्रकल्प अधिकारी सुभाने पाटील त्यांच्या मार्गदर्शनाखाली जाऊन तो सगळा कार्यक्रम राबवणार आहे. तिथं सुद्धा याचा खूप चांगला आपल्याला रिझल्ट मिळणार आहे. आणि तिथं मला वाटतं नवीन फार काही काम करण्याची गरज नाही. ऑलरेडी बरंचसं काम आपण अगदी स्थानिक आपल्या आदिवासी बोलीभाषांमध्ये सुद्धा केलेलं आहे. गेल्या वेळेस मला आठवत होते चोपड्याचे शिक्षक होते ना पावलं, त्यांनी खूप चांगलं प्रदर्शन केलं होतं. ऑलरेडी आपण या मार्गाने चाललो आहे. शासनाच्या स्तरावर सुद्धा त्याला चांगल्या पद्धतीनं सपोर्ट मिळत आहे. आता महाराष्ट्र शासन पुन्हा आदिवासी विभागाच्या आश्रम शाळांमध्ये ही संकल्पना राबवणार आहे. तिथपर्यंत आपले सगळ्यांचे व्हिडिओ महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सिरोंच्या मधल्या तेलंगणा बॉर्डर पासून ते अक्कलकोट जळगाव मधल्या पाड्यांपर्यंत आपला सगळ्यांचा आवाज आपल्या सगळ्यांचे व्हिडिओ जाणार आहेत. त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं अभिनंदन करतो. भूपाजीचं खरं कौतुक जेवढं करावं तेवढं कमी आहे. ते मंडळी ज्या ध्यासाने ज्या झपाटलेपणाने काम करतात आपण सगळ्यांनी त्यांच्यापासून शिकण्यासारखं की तो ज्याला पर्सिवरन्स म्हणतो आपण ते सातत्य जे असतं ते खरंच सगळ्यांनी त्यांच्याकडनं घेण्यासारखं आहे. आणि त्याचबरोबर आपली पण जी सगळी प्रशासकीय टीम आहे, विकास पाटील साहेब आहेत, बचाव साहेब आहेत, सगळे आपले शाळांचे जे मॅनेजमेंट्स आहेत जिल्हा परिषद असेल काही खासगी शाळांमध्ये आहे त्या सगळ्यांचं मनापासून कौतुक करतो. आपण सगळ्यांमुळेच हा प्रकल्प या ठिकाणी इतक्या चांगल्या पद्धतीने आपण राबवू शकतो. आणि अर्थातच याचा आत्मा आपल्याला आमचे शिक्षक यांना खूप सगळ्या शुभेच्छा देतो, आणि आशा करतो की आपण असाच या प्रक्रियेचा आनंद घेतला. धन्यवाद.